आणि आम्ही माहिती घेतल्यानंतर असं पण लक्षात आलं विक्रांत निवडून येणार कोणता प्रचंड बहुमताने निवडून समोर त्याचं डिपॉझिट राहून की नाही हे पण मला माहिती. कारण उमेदवार कसा असावा, सर्वसामान्य मिसळणारा असतो, त्याची वागणं चांगलं असावं, बोलणं चांगलं असावं, समाजात काहीतरी त्यांनी केलेलं असतं. त्यांची घराण्याची परंपरा आहे सावंतांची. सन्माननीय भाईसाहेब सावंत असतील, सन्माननीय विकास भाई सावंत असतील, आणि निश्चितपणे तीच परंपरा विक्रांत चांगली. कारण त्याचं बोलणं बघा तुम्ही काय आधार नसतं, लोणी पडतो तो आधाराने बोलत नाही. गेली 10 वर्ष मला संपर्कात आहे, कधी भेटला तर आधाराने बोलणं. एक काही मजत कमी असतं पण त्याच्यात तो गुण आहे. एवढा गुण माझ्यात नाही. माझा स्वभाव वेगळा आहे, कारण तुझ्या एवढा मी नम्र कधी होऊ शकत नाही. आणि तू माझा नम्रपणा एवढा नसावा, पण तुझा जो नम्रपणा आहे हाच तुला उद्याकडे केसर मिळून तुला सांगतो. सन्माननीय पालकमंत्री नितेश साहेब असतील, सन्माननीय विठ्ठलभाई केसरकर असतील, राणे साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून या जिल्हा परिषदमध्ये भरपूर विकास कामं झालेली आहेत. आणि या जिल्हा परिषदमध्ये विकासाची गंगा आपल्याला आणायची आहे. आणि हे आणत असताना आपल्याला एक माध्यम लागतं. मला वाटतं इथं दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार पण आहेत, ते सुद्धा भविष्यात विक्रांतला साथ देतील आणि या जिल्हा परिषदचा विकास निश्चितपणे करतील. मी असं ऐकलं होतं की इथं मोठी काहीतरी इलेक्शनमध्ये विभागाला होईल, अर्बन होईल, तरुण होईल. पण मी सांगतो विभागाने विकास होत नाही. मागचं तुम्ही कोणाकोणाला निवडून दिलं आणि काय काय प्रताप केले ते तुम्ही बघितले. म्हणजे उमेदवार निवडून देताना सुद्धा जनतेने तेवढा दोषात करणं आवश्यक असतं. मला कोणाचं नाव घेऊन कोणाचा कमीपणा करायचा नाही. मला वाटत नाही की समोरचा उमेदवार बघितल्यानंतर आणि विक्रांत बघितल्यानंतर मला असं वाटतं की माझं या गावाने तरी तुला 99% मदत दिली पाहिजे. म्हणजे असं कारण आहे तुमच्यासाठी योगदान आहे. या गावाने गावाचं नाव पुऱ्या सन्माननीय भाईसाहेब सावंतांनी पुऱ्या महाराष्ट्रात नेलं, सगळ्यांना माहिती. आणि आज त्यांचाच वारस आज तुमच्याकडे माफी मागतो, तुम्हाला विकास देण्याची इच्छा करतो. तर मला खात्री आहे की त्याच्या शब्दाला तुम्ही निश्चित होकार द्या. आता विरोधक बोलण्यासारखं काहीच नाही, समोर विरोधकच नाही असं वाटतं. त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही. पण तू जास्त बॅटिंग केलीस असं मला क्लेटस येता सांगत होतं. अर्धा तास बोलतो विक्रांत. म्हणजे विक्रांत बोलण्यात पटायचं आहे एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. त्याच्याबरोबर बोलणं म्हणजे खूप कुठे नाही, काय नाही शोध आहे. विक्रांत चांगला बोलू शकतो, आम्ही पण तेवढं बोलू शकत नाही. तो असाच राहा, असाच मोठा हो. माझा आशीर्वाद तुझ्या मागे कायम राहतील. तुझ्या वडिलांचा आशीर्वाद माझ्या मागे कायम होते. तुझे वडील माझे मार्गदर्शन होते. भाईसाहेब सावंतांचा आम्हाला सहवास लाभला नाही, पण निश्चितपणे विकासपर्यंत सहवास लाभला. बोलून घ्यायचे, गप्पा करायला आम्ही दोघेजण बसायचो आणि मला काय मार्गदर्शन करायचे. त्यांना कोणी शत्रू नव्हता. विकासपर्यंत मी बघून घेईन, विकासपर्यंत शत्रूच नव्हता. कारण त्यांनी कधी कोणाचं वाईट केलं नाही, विक्रांतने पण सुद्धा कोणाचं वाईट केलेलं नाही. आणि समाजात सुद्धा तुझं चांगलं बोलाय. मी काल उद्योगात पण गेलो होतो काही माणसांकडे, तर मला बोललेत की आम्ही विक्रांतला मतदान करतो. म्हणजे लोक बोलतात. त्याच्यामुळे मी परत एकदा सांगतो, आपल्याला डिपॉझिट जप्त करायचं असं करायचं. तुझा विजय निश्चित आहे. इकडच्या लोकांना कोणी सांगितलं की विक्रांत निवडून आले, पण विजय असा असावा की जिल्ह्यामध्ये
तशी मी घेतली. झालेल्या वोटिंगमध्ये मी 72% मतं घेतली आणि 28% चौघात वाटली गेली. तशी जे वोटिंग होईल ते वोटिंग असं असावं की जिल्ह्यात ते कोणी घेतलं नसावं. त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि निश्चितपणे कार्यकर्ते तुझ्यासाठी मी आणि माझे कार्यकर्ते तमाम आमच्या युतीचे कार्यकर्ते तुझ्यासाठी प्रयत्न करतील. तुझं माझगाव नाही तर जिल्ह्यात नाव झालं पाहिजे. पहिल्या पेजवर तरुण भारतभरात सगळ्या पेपरवर विक्रमी मताने विक्रम निवडून आला असं झालं पाहिजे. अशा ठिकाणी मी नमूद करतो, रजा घेतो आणि परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो की माझ्यामुळे तुम्हाला एवढा वेळ थांबवावं लागेल. मला अजून कोण जेवढं दिसत नाही तेवढ्या सगळे खुर्च्या लागलेल्या आहेत. निश्चितपणे तुम्ही चांगलं जेवण घ्या. हे 2-3 दिवस असं वाटलं पाहिजे की इथं आम्ही जेवलो असं जेवण घ्या असं या ठिकाणी सांगतो. जास्त वेळ घेत नाही. दोन्ही उमेदवारांना आमच्या चराडा पंचायत समितीच्या गावकर मॅडम असतील आणि माझ्या पंचायत समितीचे अधिमित्र बिरजे असतील त्या दोघांना सुद्धा तुम्ही चांगल्या मतपैक्याने निवडून द्याल असं मी आशा बाळगतो. आणि आम्ही तर तिघेही आले पाहिजे. तुम्ही असं करू एक मत आम्ही विक्रांमध्ये आणि खालचं मत मिळवलं ते शोभनीय नसतं, ते चांगलं नसतं. पॅनल टू पॅनल वोटिंग करा. तिन्ही उमेदवार निवडून आले पाहिजे. मला तुटता जमलं